श्री स्वामी समर्थ. कधी कधी आयुष्यात खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते. इथूनच स्वामींचा खेळ सुरू होतो. अहो, आई बाळाला हवेत भिरकावते. काही क्षण ते हवेतही असतं, पण त्याचा विश्वास असतो कुणी आहे जो त्याला पडू नाही देणार. अगदी तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी असं वाटतं की हे शक्य आहे का, हे होईल का. पण लक्षात घ्या, आपण आपल्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य अशक्य गोष्टी ठरवतो. पण या जगात स्वामींना अशक्य असं काहीच नाहीये. अहो, तारक मंत्र सांगतात, अशक्यही शक्य करतीलच स्वामी. त्यामुळे भिवू नका, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. स्वामी आपल्याला तेच देतात जे आपल्यासाठी योग्य आहे. फक्त विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.